सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा। अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर। सहजलीले उदकी वह्या तुम्ही रक्षिलिया निज सत्ते। अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर। निळा म्हणे धराल हाती तरी द्याल मती निरूपमा। अहो स्वामी तुकया देवा या वरी न करावा अव्हेर। श्री या शब्दाचा एक अर्थ सौंदर्य रूप ऐश्वर्य असाही आहे। आणि म्हणून भगवंताचे जे जे अवतार झाले मग ते पशु मानवादी असोत ते सर्वच अतिसुंदर आहेत। कारण त्या सौंदर्य विग्रहामध्ये कर्म विपाक नसून तो सच्चिदानंद विग्रह आहे। शाश्वत व सुंदर मूल्यांचीच ती मुसावलेली मूर्ती आहे। म्हणून असं आहे की अनेक ठिकाणी भगवंताच्या सौंदर्याचं वर्णन केलेलं आहे। पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळ फाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजळले नवर्णवे तेथिची शोभा। कानडावो विठ्ठलू करनाटकू तेणे मज लावी ये लवे धू। पंढरपूरला परमात्मा पांडुरंगाच्या समोर उभे राहिल्यानंतर जगद्गुरु श्री तुकोबारांच्या मुखातनं स्वानुभव व्यक्त होतो। सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या। मौली म्हणतात रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरबा तो हा माधव बरबा। संत वाङ्मयामध्ये भगवंताच्या या सौंदर्य रूप ऐश्वर्याचं पुष्कळ वर्णन आलेलं आहे। चतुरा तू शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा। हा परमात्मा गुण आणि लावण्याची खाण आहे असं वर्णन आहे। एक गंमत बघण्यासारखी आहे भगवंताच्या सौंदर्य रूप ऐश्वर लक्ष्मीचा आपण विचार करतोय। देवाला श्री का म्हटलेलं आहे श्रीमान का म्हटलेलं आहे या संबंधातला विचार आपला चाललेला आहे। निसर्गामध्ये परमेश्वराने स्त्रीच्या ठिकाणी काही सौंदर्य दिलेलं आहे आणि पुरुषाच्याही ठिकाणी काही सौंदर्य दिलेलं आहे। पण निसर्ग असा आहे स्त्री कितीही जरी सुंदर असेल तरी ती स्त्री दुसऱ्या स्त्रीचं आकर्षण ठरत नाही होऊ शकत नाही। पुरुष कितीही सुंदर असेल तरी एक पुरुष दुसऱ्या पुरुषाचं आकर्षण होत नाही। पण जगाच्या पाठीवरती भगवंताचा असलेला जो विग्रह आहे ती सौंदर्य रूप ऐश्वर लक्ष्मी इतकी प्रबळ आहे की पुरुषाचंही ते आकर्षण ठरते। याकरता म्हणून रामायणामध्ये एक गोड प्रसंग आलेला आहे। रामराय वनवासामध्ये आलेले आहेत आणि यावेळेला दंडकारण्यातील काही ऋषीमुनींना ज्यावेळेला ही गोष्ट कळाली सगळे ऋषीमुनी एकत्र झाले आणि आपापसात विचार करायला लागले की आपल्याला देखील विवाह करण्याची इच्छा आहे सांसारिक सुख भोगावं ही इच्छा आहे परंतु आपल्याला मुली देणार कोण का। कारण जर विचारलं मुलगा काय करतो तर आपल्याला ना नोकरी ना धंदा सांगता येईल की फक्त हातात माळ घेऊन रात्रंदिवस जप करतो एवढाच आमचा धंदा आम्हाला मुली कोण देणार। परंतु आपला विवाह तर झाला पाहिजे याला पर्याय काय करायचा। एका ऋषीने सांगितलं आम्ही असं ऐकलंय रामरायाच्या चरणधुलीचा स्पर्श एका शिलाखंडाला झाला आणि त्याची सुंदर स्त्री झाली। हो म्हणे आम्ही सगळ्यांनी ऐकलंय हे। रामराय आता वनवासामध्ये त्या दंडकारण्यात आलेले आहेत। आपण असं करूया एक एक दगड घेऊन जाऊया। रामरायाला सांगू रामराया आपण चरणाचा स्पर्श करा त्या दगडाची स्त्री झाली की तिच्याबरोबर आपण विवाह करायचा। सर्वांना ही कल्पना पटली आणि म्हणून अनेक ऋषी मुनी दगड घेऊन निघालेत। गुरुदेव तर सांगत असत की नाथ महाराजांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे ज्याला जशी पत्नी हवी त्याने तसा दगड घेतला आहे।
उंच, सडपातळ, जाड अशा पद्धतीचा। रामराय पर्णकुटीमध्ये बाहेर बसलेले आहेत, लक्ष्मण शेजारी उभे आहेत, आणि दगड घेऊन येणारे हे ज्यावेळेला पाहिले तर लक्ष्मणांना वाटलं राक्षस येत आहेत, म्हणून लक्ष्मण सांगतात रामा तुम्ही वहिनींना घ्या आतमध्ये बसा, या सगळ्या राक्षसांकडे मी पाहतो। त्यावेळेला रामराय हसले, अरे ते राक्षस नाही ते ऋषी आहेत, ऋषी आणि दगड घेऊन, हो गंमत आहे पाहा तर खरी। लक्ष्मण त्या ठिकाणी शांत आहेत। आता सगळे ऋषी जवळ आले आहेत, रांग लागलेली आहे। एक ऋषी आले, रामा आम्ही ऐकलं आहे आपल्या चरणाच्या स्पर्शाने एका शिलाखंडाची सुंदर स्त्री झाली आहे, आम्हालाही विवाह करण्याची इच्छा आहे, कृपा करा या दगडाला आपल्या चरणाचा स्पर्श करा। रामराय त्या दगडाला स्पर्श करतायत, त्याची सुंदर स्त्री झाली की दोघांनी रामरायाला नमस्कार करावा, आता तुमच्या कृपेने आम्ही संसार करतो पुढे निघावं। रांग लागलेली असल्यामुळे पुढच्यांचा जोपर्यंत कार्यभाग होत नाही तोपर्यंत मागच्यांना रामरायाकडे पाहावं लागत असे। आजही आपण बघा, आपण जर दर्शनाला गेलो रांग असेल तर पुढचे दर्शन करत असतात तोपर्यंत मागे जे वेटिंगमध्ये असतात त्यांना एकच कार्य असतं, नामजप करणे आणि शक्य होईल त्यावेळेला मुखदर्शन, हा त्यांना लाभ होत असतो। मागचे जे होते ते रामरायाकडे पाहत होते आणि रामरायाचं सौंदर्य इतकं उच्च प्रतीचं होतं की ते रामरायाच्या सौंदर्यावर भुलले, हातातले दगडे टाकून दिले। आता जे पुढे आलेले होते ते आटोपल्यानंतर दगड न घेतलेले हे ऋषी आले पुढे। रामरायांनी विचारलं, का तुम्हाला विवाह नाही करायचा? हो करायचा ना, लग्न करण्याकरताच आलेलो आहोत। मग दगड? दगड टाकून दिला। दगड टाकून दिला तर आता विवाह कसा होणार? रामा खरं सांगू का, आता दगडाची जी स्त्री होणार आहे त्या स्त्रीबरोबर आम्हाला विवाह करायचा नाही आहे, तर आता आम्हाला विवाह करायचा आहे हा तुझ्यासोबतच करायचा आहे, तुझ्या सौंदर्यावर आम्ही भाळलेलो आहोत। त्यावेळेला रामराय विचार करतात, आपण रघुवंशी आहोत आणि आलेल्या याचकांना परत न करणे रूप या रघुवंशी यांचं व्रतभंग होऊ नये म्हणून रामरायाने सांगितलं की या अवतारामध्ये माझं एक पत्नी व्रत आहे, परंतु पुढील श्रीकृष्ण अवतारामध्ये आपण गोपिकांच्या रूपाने या, त्यावेळेला आपली मनोकामना पूर्ण होईल। पुरामहर्षय सर्वे दंडकारण्यवासिनः दृष्ट्वा रामं हरिं तत्र भोक्ति निच्छत्सु विग्रहं ते सर्वे स्त्रीत्वमापन्ना समुद्भूताश्च गोकुले हरिं संप्राप्य कामेन ततो मुक्ता भवार्णवात। म्हणजे असा ऋषी मुनींना देखील आपल्या सौंदर्यरूप लक्ष्मीने मोहित करणारा जो आहे तर तोच श्री म्हणण्यास योग्य आहे, तोच विचार जगद्गुरु श्री तुकोबाराया सांगतात। श्री अनंता किंबहुना देवाचं सौंदर्य किती सुंदर आहे, ही सौंदर्यरूप ऐश्वर्य लक्ष्मी देवाकडे कशी आहे, या संबंधाने रामायणामध्येच आणखी एक विचार आहे। ज्यावेळेला युद्ध पूर्ण झालं, रामराय विजयी झाले आणि विभीषणांना लंकेचं राज्य प्रदान झालं, यानंतर सीतामाईला रामरायाकडे आणण्याचा उपक्रम चालू झाला। एका सुंदर पालखीमध्ये मेण्यामध्ये बसवून सीतामाईला रामरायाकडे घेऊन येत होते। त्यावेळेला या वानरांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली की ज्या सीतेकरता एवढं मोठं युद्ध झालं आहे ती सीता कशी असेल, आपण पाहावी याकरता म्हणून पालखीतनं जाणाऱ्या सीतेला पाहण्याकरता माकडं उड्या मारत असत। ज्या माकडाने पाहिले तो माकड आपला वापस फिरला आणि ज्या माकडांना सीतामाईचं दर्शन घडलेलं नाही आहे ते माकडं त्याला विचारत असत, का रे पाहिली सीता? होय पाहिली, कशी आहे?
त्या माकड्याने उत्तर द्यावं, नाकी डोळी बरी आहे, बरी आहे म्हणजे फार सुंदर नाही? ते माकडं म्हणालं, नाही सीता सुंदर नाही, काय असं रामाने या सीतेमध्ये पाहिलं आणि म्हणून त्या सीतेच्या प्राप्तीकरता एवढं मोठं युद्ध केलं? मग बाकीच्यांनी विचारलं, ती सुंदर नाही आहे, नाही आहे का नाही आहे? त्या माकडाने सांगितलं, अरे त्या सीतेला शेपूट कुठे? याचा अर्थ असा आहे की माकडांची सौंदर्य कल्पना कशात आहे, शेपूट जितकं अधिक लांब असेल माकडांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी तेवढं अधिक सौंदर्य आहे. परंतु ज्या माकडांना सीतामाई सुंदर वाटत नाही त्याच माकडांना रामराय मात्र सुंदर दिसतात, सुंदर वाटतात. ही भगवंताची असलेली सौंदर्यरूप ऐश्वर्यलक्ष्मीच नव्हे काय? प्रत्येकाच्या सौंदर्याच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत.